माझ्याजवळ ये ना. असा कसा येत नाही मम्मी आहो मी त्याची. तर हाय फ्रेंड्स, मी आलेली आहे, चहा वगैरे घेतलेला आहे. मी आली तर स्वरात झोपलेला होता, तो आता सुटलेला आहे बघा. आणि बघा किती हॅप्पी आहे. मग कुठे गेला होता तू? मला वाटलं पण नव्हतं स्वराज राहणार म्हणून घरी, पण स्वराज मस्त राहिला. म्हणजे कोणाला त्रास दिला नाही, काही नाही, मस्त जेवण करणं, झोपणं. मी आली तर आत्ता पण त्याच्या मामाजवळ मस्त झोपलेला होता तो. हा आहे ना, 11 वाजतापासून झोपलेला होता स्वराज. हो झोपला होता तू, झोपला होता ना? हा कुठे गेला होता तू? गावाला गेला होता. तर मी गावाला गेल्यानंतर मला अशी खूप काळजी वाटत होती की स्वराज राहणार की नाही, परंतु माहिती आहे का, तो ना मस्त राहत होता. कारण कसं आहे, मुलांना वेळेवर जेवण वगैरे दिलं की ते व्यवस्थित राहतात. आणि स्वराजला मेडिसिन चालू असल्यामुळे त्याला दर एका तासानं जेवण वगैरे लागते. त्याच्यामुळे मी विचार केला होता की मी याला सोबत कसं नेऊ, कारण ट्रेनमध्ये एवढं जेवण मुलाचं व्यवस्थित भेटत नाही. कारण आम्हालाच 2 दिवस तिथं जेवण वगैरे सोय लागत नव्हती, कारण तिथं वेगळंच जेवण मिळते. आणि जसं आपल्याला चटपटेदार आणि असं खायचे सवय तिथं तसं मिळत नाही, त्याच्यामुळे माझे खाया प्यायचे वांदे हो झाले होते. आणि स्वराजचे होऊ नये म्हणून मी स्वराजला घरी ठेवून गेली होती. परंतु तुम्ही बघू शकता आईने त्याची भरपूर चांगली काळजी घेतलेली आहे. त्याच्या 2 मामींनी, मामांनी, त्याच्यानंतर आईने, आणि विशेष म्हणजे त्याच्या बहिणीने म्हणजे स्वराने सुद्धा खूप छान पद्धतीने त्याला म्हणजे प्रोटेक्ट केलेलं आहे. आणि मला खूप भारी वाटलं घरी आल्यानंतर. ए स्वरा, स्वरा, मग मी नव्हती तर गमलं असेल तुलेलंय. काय केलं मग मी नव्हती तर घरी? इकडे इकडे तू काय केलं सुरेश? तू फक्त हसत राहिला. तर फ्रेंड्स, मी गावाहून आल्यानंतर यांचं एक्सप्रेशन खरंच दोघांचं खूप छान होतं. आम्ही ना चपला घालत नाही, आम्ही चपला हातात घेऊन अशी अशा वाजवतो. आम्ही अशा चपला वाजवतो, बस अशा चपला आम्ही वाजवतो. हो तुम्ही आला येतात का वाजवता ते सांगा आम्हाला कॉमेंट्समध्ये. हे बघा आम्ही अशा चपला वाजवतो, बघा ह्या पायात घालायच्या चपला आहेत ना बाबा, हातात घेऊ नको वाजवू ना. चलो बाय कर दो, बाय कर दो सबको, बाय बाय कर दो. मी मस्त आहे म्हणा, मी मस्त आहे, मम्मी माझी गाऊन आडेली आहे म्हणा, तिकडे मॅडम अभ्यास करत आहे. बाय.